वेलकम टू शीतल्स रेसिपी। उपवास म्हटलं की सर्वांच्या आवडीचा एकच पदार्थ तो म्हणजे साबुदाणा वडे। साबुदाणा वडे आपण नेहमी तळून करतो, पण आज आपण हे साबुदाणा वडे अगदी कमी तेलामध्ये मस्त क्रिस्पी आणि तितके टेस्टी कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत। हे साबुदाणा वडे अगदी मस्त होतात, कमी तेलकट होतात आणि आपण जे तळलेले साबुदाणा वडे खातो त्यापेक्षा कितीतरी पटीने हे छान लागतात। चला तर मग ही मस्त असे साबुदाणा वडे कसे बनवायचे त्याची रेसिपी पाहूया। आता प्रथम मी इथं साबुदाणा रात्रभर भिजून घेतलेला आहे। साबुदाणा अगदी छान भिजवायचा, 1-2 वेळा धुवायचा, त्यामध्ये थोडंसं पाणी ठेवायचं आणि 8-10 तास छान असा मऊ भिजून घेतलेला आहे। आता यामध्ये 2 बटाटे उकळून ते बारीक तुकडे केलेले आहेत आणि ते यामध्ये टाकून घ्यायचे। त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि इथं मी हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे, ती तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायची, ती टाकून घेतलेली आहे। त्यानंतर इथं शेंगदाणे छान भाजून त्याचं असं जाडसर कूट केलेलं आहे, हेही अर्धी वाटी मी कूट यामध्ये टाकलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। आपल्याला याचे वडे करायचे आहेत, त्यामुळे हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। आता याचे आपण वडे करून घ्यायचे, मात्र आपण हे वडे आप्पे पात्रात करणार आहोत, त्यामुळे हे असे गोल आकाराचे, जसं आपण छोटासा लाडू करतो त्याप्रमाणे हे वडे मी तयार करून घेतलेले आहेत। आता कोणत्याही प्रकारचं आप्पे पात्र घ्या, त्यामध्ये थोडंसं तेल टाका। तुमच्याकडे जर नॉनस्टिक आप्पे पात्र असेल तर हे विदाऊट तेलाचे सुद्धा छान असे वडे क्रिस्पी होतात। आता थोड्याशा तेलावरती आपण हे सर्व वडे ठेवून घ्यायचे आणि यावरती झाकण ठेवायचं। झाकण ठेवल्यानंतर अगदी कमी गॅसवरती 1-2 ते 3 मिनिटं छान ह्याला वाफू द्यायचं, म्हणजे हे वडे आतून कच्चे राहत नाहीत। 2 मिनिटानंतर पुन्हा ह्याची बाजू आपण बदलायची, खालची बाजू वर, वरची खाली करायची, म्हणजे सर्व बाजूनी छान असे हे वडे भाजले जातात। आता पुन्हा यावरती अजून 2 मिनिटं आपल्याला झाकण ठेवायचे। असं फक्त 2 वेळाच करायचे, म्हणजे आपले हे साबुदाणा आहे तो छान असा मऊ होतो। आता आपले 2 मिनिटं होत आहे, तोपर्यंत 2च मिनिटात ही मस्त अशी याबरोबर खाल्ली जाणारी चटणी करून घेणार आहोत। इथं ओलं खोबरं, थोडेसे कच्चे शेंगदाणे आणि थोडीशी हिरवी मिरची टाकलेली आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, अगदी थोडीशी साखर टाकायची आणि यामध्ये 1 चमचाभर दही टाकायचं। दही तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाहीतर तुम्ही यामध्ये लिंबूही पिळू शकता किंवा अशीही चटणी बनवू शकता। आता मिक्सरला फिरवल्यानंतर हे थोडंसं आपलं जाडसर वाटलेलं आहे। आता यामध्ये आपण पाणी टाकायचं आणि थोडीशी आपल्याला सैलसर ही चटणी करायची आहे, त्यामुळे पाणी टाकून पुन्हा याला छान असं बारीक वाटून घ्यायचं। आपली ही चटणी मस्त अशी बारीक वाटून तयार झालेली आहे, अगदी ही मस्त लागते। तुमच्या जर जिरे खात असेल तर यावरती थोडीशी तुपाची आणि जिऱ्याची फोडणी टाकू शकता। आता तोपर्यंत आपले हे वडे छान वाफलेले आहेत। आता यावर झाकण ठेवायचं नाही आहे, गॅसची फ्लेम फुल करायची आणि मस्त याला कलर येईपर्यंत फक्त थोडंसं चमच्याने याची उलटसुलट बाजू हलवत राहायचं आणि मग या सर्व बाजूनी छान असे हे वडे आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचे आहेत। सर्व बाजूनी तांबूस रंग आला की समजायचं आपले वडे तयार झालेले आहेत। ही रेसिपी आवडली तर नक्की करून बघा, केल्यानंतर कमेंट करून कळवायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छान मस्त खमंग रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा। ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद।